नमस्कार, मयुरी स्पेसमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. हॉटेलमध्ये जी चव भेटते त्याच चवीची घरच्या घरी चिकन तंदुरी कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 600 ग्रॅम चिकन घेतलेले आहे. चिकनला या पद्धतीने मी कट दिलेले आहेत. सगळ्यात अगोदर चिकन मॅरिनेट करून ठेवायचे आहे. त्याच्यासाठी इथे मी 3 चमचे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आणि 1 वाटी दही घेतलेला आहे, ते टाकून घेणार आहे. आता इथे घेतलेले मसाले आणि दही एकत्र करून चिकनला चांगलं चोळून घ्यायचं आहे. मसाले चिकनला दिलेल्या कटमध्ये सुद्धा चांगले चोळून घ्यायचे आहेत. आता हे आपण 1 तासभर मॅरिनेट करून ठेवणार आहोत. 1 तास झालेला आहे आणि चिकन सुद्धा चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ सुद्धा चिकन मॅरिनेट करू शकता. नंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल आणि 1 चमचा बटर आपण वितळून घेणार आहोत. बटर वितळे गेले की त्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेले चिकन टाकून परतून घ्यायचे आहे. उरलेले थोडेसे मॅरिनेशन आपण चिकनच्या वरून सुद्धा या पद्धतीने लावून घेणार आहोत. चिकनला आपण एका बाजूने 5 मिनिटे परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर उलटून परत एकदा आपण हे चिकन 5 मिनिटं दुसऱ्या बाजूने परतून घेणार आहोत. आता हे चिकन आपण मंद गॅसवरती थोड्या वेळाने उलटून या पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता केवढा छान कलर या चिकनला आलेला आहे. चिकन आता शिजवून एकदम तयार आहे. आता इथे चिकनला रेस्टॉरंटसारखा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी मी एकदम सोपी पद्धत वापरलेली आहे. तयार केलेले चिकन आपण या पद्धतीने डायरेक्ट गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. या पद्धतीने चिकनला स्मोकी फ्लेवर देऊन बघा, एकदम रेस्टॉरंटमध्ये जसे मिळते त्या पद्धतीने स्मोकी चिकन तयार होते. आता हे चिकन तंदुरी एकदम तयार आहे. अगदी 3-4 साहित्यामध्ये घरच्या घरी चिकन तंदुरी नक्की करून बघा. तुम्ही जेवढ्या जास्त वेळ चिकन मॅरिनेट करून ठेवाल तेवढा कमी वेळ शिजण्यासाठी लागतो आणि चिकन ज्युसी सुद्धा बनतं. या पद्धतीने बनवलेली चिकन तंदुरी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.